नमस्कार सर्वांना. आज आपल्याकडे आहे रॉयल एनफील्डची बुलेट क्लासिक मॉडेल. आपण हिचा पुढला डिस्क ब्रेकचं खोललेला आहे. हिचा ब्रेक पूर्णपणे बघू शकता, एमटी जातोय. हिचं आपण हे ओपन करून बघितलं, त्यामध्ये पूर्णपणे घाण आहे. तर हे क्लीन करून आपण यामध्ये ऑइल टाकणार आहोत. डिस्क ब्रेक प्रॉपर फेल जात होता, प्रॉपर ऑपरेट होत नव्हता. आपण हे क्लीन करून याच्यामध्ये ब्रेक ऑइल टाकून फोर खोललेले आहेत. हे पूर्णपणे लिकेज होते, तुम्हाला दिसत असेल या अवस्थेवरून पूर्ण लिकेज होते. आता हे आपण खोलून घेणार आहोत. त्याच्यावरले नट वगैरे सगळं खोलून घेणार आहोत. ऑइल सेल चेंज करणार आहोत, ऑइल पण चेंज करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आपण बघू शकता, आपण हे खोललेले आहेत फोर. त्याच्या आतल्या ऑइलची अवस्था बघू शकता तुम्ही. ऑइल पूर्णपणे खराब झालेला आहे. स्प्रिंग आपण बघू शकता, स्प्रिंगांचे वरचे डिस्टन्स दाखवतो तुम्हाला. हे डिस्टन्स पहा, हे पूर्णपणे काळे पडलेले आहेत, स्वच्छ नाहीत. ऑइल घाण झाल्यामुळं, पाणी गेल्यामुळं ते खूप जास्त घाण झालेले आहेत, धूळ मातीने जाम झालेले आहेत. तर आपण हे पूर्णपणे पेट्रोलच्या साहाय्याने वॉश करून घेतो आहोत सर्वप्रथम. त्यानंतर आपण पुढील काम पेट्रोलच्या साहाय्याने पूर्णपणे क्लीन करून घेतलेलं आहे. बघू शकता ही घाण, त्याच्यामध्ये निघालेली घाण, ऑइल आणि घाण पूर्णपणे डस्ट दिसत आहे ट्रेमध्ये आपल्याला. हे बॉटम पण आपण आतून क्लीन करून घेतलेले आहेत, सुकाय ठेवलेले आहेत. तर चला तर मग आपण हे आता फिटिंग करणार आहोत. ऑइल सील बघू शकता, जुने ऑइल सील, डस्ट कॅप, त्याचे लॉक, ऑइल सील लॉक हे पण क्लीन करून घेतलेले आपण पेट्रोलनी. फक्त डस्ट कॅप क्लीन केलेलं नाही आहे, चेक करून घेतलेलं आहे आतमधून. दोन्ही बॉटम क्लिनिंग करून घेतलं. हा पण बॉटम दाखवतो तुम्हाला. पेट्रोलने वॉश करून पूर्णपणे क्लीन करून घेतलेला आहे, दिसत असेल आतमध्ये चककतं इथे. तर आपण याला फर्स्ट टाइम ऑइल सील असेंबल करणार आहोत. जे फोर्क ऑइल सील आणि फोर्क लॉक दोन्ही असेंबल केलेले आहेत. हे ऑइल सील, हे त्याचं लॉक, त्या बॉटमचं पण असेंबल केलं आहे आपण. आणि ह्या देखील बॉटमचं आपण असेंबल केलेलं आहे. फोर्क ऑइल सील आणि फोर्क लॉक हे क्लीन करून घेतले आपण स्वच्छपैकी. हे असेंबल केलेलं आहे. आता आपण पाईप क्लीन करणार आहोत, त्यानंतर पाईप असेंबल. तिथं आपण डिस्क ब्रेकचं खोललेलं आहे, त्यात खूप प्रमाणात घाण आहे. तर आपण हे पूर्णपणे क्लीन करून घेणार आहोत आणि त्यामध्ये ब्रेक ऑइल टाकून असेंबल करून एअर करणार आहोत त्याचं. आणि हिचं पुढे फ्रंट शॉक अप्सरचं काम झालेलं आहे. सस्पेन्शन आपण असेंबल केलं आहे. फ्रंट सस्पेन्शन भरून ओके झालेलं आहे, ते पाहू शकता तुम्ही. आता आपण हिचं डिस्क ब्रेकचं काम करणार आहोत. त्यानंतर एक्सलेटर केबल चेंज करणार आहोत, त्यानंतर क्लच केबल चेंज करणार आहोत आणि त्यानंतर पाठीमागची लाईन आहे. आपण पाण्याच्या आणि लिक्विडच्या मदतीने पूर्णपणे क्लीन करून घेतलेले आहेत. आपण ब्रेक ऑइल टाकणार आहोत आणि एअर काढणार आहोत. डॉट फॉर ऑइल वापरत आहोत आपण. एअर निघत आहे, बबल बघू शकता तुम्ही स्पष्टपणे. ब्रेक हार्ड येऊ लागला आहे थोडं प्रमाणात, पण एअर काय निघालेलं नाही आहे संपूर्ण. आपण पुन्हा एकदा थोडंसं ऑइल टाकणार आहोत यामध्ये. बघू शकता, इथं दाखवतो तुम्हाला. जे कॅलिबर, ब्रेक कॅलिबर मधलं काळं ऑइल, ते आपण पूर्णपणे लाईन ही नवीन फ्रेश ऑइल भरलेली आहे. आपण तिचा प्रॉपर एअर काढलेला आहे, बघू शकता तुम्ही. बबल वगैरे काहीच येत नाही आहेत, बबल येणे स्टॉप झालेले आहेत पूर्णपणे. ते फायनली डिस्क ब्रेकचं काम पण आपलं सक्सेसफुल झालेलं आहे, कंप्लीट झालेलं आहे. तर आता ही जी क्लच केबल चेंज करणार आहोत, त्यानंतर ॲक्सेलेटर केबल चेंज पद्धतीने जे मागले ब्रेक लायनर पण चेंज केलेले आहेत, बघू शकता. सेटिंगवरून कळत असेल तुम्हाला. ब्रेक लायनर चेंज करून झाले, चेन सेटिंग केलेली आहे. क्लच केबल आपली नवीन आहे, ॲक्सेलेटरची केबल पण नवीन आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता, ॲक्सेलेटर केबल ती पण चेंज केलेली आहे आपण. अशा पद्धतीने गाडी आपली फायनल झाली आहे. व्हिडिओला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला.